कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे तुमच्याच चॅनल मध्ये ज्याचं नाव आहे पायल रेसिपीज। तर आज आपण मस्त अशी स्नॅक्स रेसिपी बघणार आहोत। तिला आपण उपवासाला सुद्धा करू शकतो। तर ती काय आहे चला आपण बघूया। तर इथे आजच्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे वरळीचा तांदूळ म्हणजेच भगरचा तांदूळ ज्याला आपण म्हणतो। तर हा मी 1 कप घेतलेला आहे, 125 ग्रॅम एवढा। आता याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असा बारीक करून घ्यायचा आहे। तर बघा इथे मी वरळीचा तांदूळ जो आहे हा छान असा बारीक करून घेतलेला आहे। हा पूर्णपणे बारीक होत नाही, म्हणजे त्याची पावडर होत नाही, थोडासा रवाळ होतो, असाच आपल्याला करून घ्यायचा आहे। आता हा जो बारीक केलेला वरळीचा तांदूळ आहे हा आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे। आणि त्याचबरोबर इथे आता आपल्याला लागणार आहेत बटाटे। तर इथे मी छोट्या साईजची बटाटे घेतलेले आहेत म्हणून 2 घेतलेले आहेत। तुमच्याजवळ जर का 1 असेल मोठ्या साईजचा तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता। आता आपल्याला बटाट्याची जी साल आहे वरची ती काढून घ्यायची आहे। तर इथे मी दोघं बटाट्यांची साल जी आहे ती काढून घेतलेली आहे। आता आपल्याला बटाटे जे आहेत हे छान असे किसून घ्यायचे आहेत। इथे मी किसण्यासाठी छोटी किसणी घेतलेली आहे। याने आपल्याला बटाटे जे आहेत ते छान असे किसून घ्यायचे आहेत। आणि जेव्हा केव्हा यांचा गुरुवारचा उपवास असतो तेव्हा बऱ्याच वेळेस मी त्यांना हा स्नॅक्स म्हणूनच, म्हणजे उपवासाचीच रेसिपी आहे पण स्नॅक्स म्हणून त्यांना तयार करून देते। त्यांना भरपूर आवडतो, तुम्हालाही नक्कीच आवडेल। तुम्हीही आपल्या परिवारासाठी किंवा तुमच्या मिस्टरांसाठी किंवा कोणासाठीही तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता किंवा स्वतःसाठी। आणि रेसिपी आवडली पूर्ण बघा तुम्ही आधी रेसिपी, आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील। तर आता हा जो बटाट्याचा किस आहे हा आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे। आता बटाट्याचा जो किस आहे हा मी 2-3 पाण्याने छान असा मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता पुढे काय करायचं आहे ते आपण बघूया। आता आपल्याला पॅन मध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, 2-3 चमचे। आता तेलामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा जिरे टाकायचं आहे। तर इथे जिरं छान असं झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे मिरची। तर इथे मी 2 मिरच्या छान अशा बारीक बारीक कट केलेल्या आहेत। याऐवजी तुम्ही मिरचीचा ठेचा सुद्धा टाकू शकता। तर इथे मिरची ही छान अशी झालेली आहे। आता ज्या कपाने आपण वरळीचा तांदूळ मोजला होता त्याच कपाने आपल्याला पाणी टाकायचं आहे। तर पाणी टाकताना आपल्याला त्याच्या दुप्पट टाकायचं आहे, म्हणजे 1 कप आपण तांदूळ घेतला होता तर 2 कप पाणी टाकायचं आहे। चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेऊ। तर आता तुम्ही ही रेसिपी जर का उपवासासाठी करत असाल तर इथे मीठ जे आपण वापरतोय ते इथे तुम्ही काळं मीठ वापरू शकता, आणि नॉर्मली स्नॅक्स म्हणून बनवत असाल तर कुठलंही मीठ वापरलं तरी चालेल। आणि आजची जशी रेसिपी अगदी मस्त आहे तशाच खूप साऱ्या रेसिपीज, स्नॅक्स रेसिपीज मी याआधी केलेल्या आहेत। त्या तुम्हाला बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा। आता या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे। तर बघा इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपल्याला जो बटाटा आपण किसून ठेवलेला होता तो टाकायचा आहे। आता हलकासा बटाटा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। आणि लगेचच जो वरळीचा तांदूळ म्हणजेच भगरचा तांदूळ जो आपण बारीक करून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे। आणि छान असं आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे। तर बघा इथे आपल्याला 5-7 मिनिटं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। बघा हे आता छान असं एकत्र व्हायला सुरुवात झालेली आहे, असंच आपल्याला करून घ्यायचं आहे। आता हे जे मिश्रण आहे हे आपलं रेडी झालेलं आहे। आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे। तर मी इथे एका ताटामध्ये याला काढून घेते। आता आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे मिश्रण। तर हे गरम आहे त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे कुठल्याही चमच्याच्या किंवा मग वाटी घ्यायची आणि त्याला बुडाच्या साईडने आपण अशा प्रकारे पसरवू शकतो। तर बघा मी हे छान असं पसरवून घेतलेलं आहे। याची थिकनेस तुम्ही बघू शकता, हे मी थोडं जाडच ठेवलेलं आहे, खूप पातळ केलेलं नाहीये, असंच आपल्याला करायचं आहे। आता हे हलकसं थंड झालेलं आहे, आपण याला टच करू शकतो। आता आपल्याला हे कट करायचं आहे। तर सुरीच्या साह्याने आपल्याला याचे काप करायचे आहेत। आपल्या आवडीनुसार आपण याचे जे काप आहेत हे करू शकतो, छोटे मोठे किंवा मग वेगवेगळ्या आकारात सुद्धा करू शकतो। तर बघा इथे मी हे सर्व छान असे कट करून घेतलेले आहेत।
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता। तर इथे मी आता कढईमध्ये तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि आता गॅसचा फ्लेम जो आहे तो मी लो करून घेतलेला आहे। लो मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत। तर बघा इथे यांना मस्त असा कलर आलेला आहे, हे छान असे तळून झालेले आहेत। आता आपण हे काढून घेऊ आणि बाकीचे सुद्धा तळून घेऊ। तर बघा इथे आपली मस्त अशी रेसिपी जी आहे ती खाण्यासाठी रेडी आहे। हिला आपण उपवासाला खाऊ शकतो, जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं। बघा किती छान आणि मस्त झालेली आहे, वरच्या साईडने मस्त अशी क्रिस्पी आहे आणि आतून छान अशी सॉफ्ट आहे। तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा। चला तर मग आपण भेटूया असंच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा। टेक केअर, बाय बाय।